नमस्कार, मी श्रद्धा टपाल, टिटवाळ न्यूज मध्ये आपलं हार्दिक स्वागत। चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी। ट्रक व टँकर यांच्या समोरासमोर धडकेत 5 जण ठार, 6 जण गंभीर जखमी। पुणे सोलापूर महामार्गावरील भीमानगर येथील ज्ञानी ढाब्यासमोर अपघात। पुणे सोलापूर महामार्गावरील भीमानगर येथील ज्ञानी ढाब्यासमोर ट्रक व टँकर यांची समोरासमोर जोरदार धडक होऊन झालेल्या अपघातात 5 जण जागीच ठार झाले तर 6 जण जागीच ठार झाले। शनिवारी रात्री 11:30 वाजण्याच्या सुमारास हा अपघात झाला। टँकर ड्रायव्हर संजय शंकर कवडे राहणार श्रीपूर तालुका माळशिरस, ट्रक ड्रायव्हर शिवाजी रामदेव पवार वय 30 वर्ष, ट्रक मधील प्रवासी व्यंकट दंडघुले राहणार सालेगाव तालुका लोहारा जिल्हा उस्मानाबाद, किसन रामलू राठोड वय 45 राहणार इंदिरानगर कात्रज पुणे, सोमनाथ लक्ष्मण माळी राहणार मोहळ अशी अपघातात मृत्युमुखी पडलेल्यांची नावे असून दत्त अशोक घंटे वय 29 वर्ष राहणार सालेगाव तालुका लोहारा, व्यंकुसिंग रतन सिंग रजपूत वय 66 राहणार केसर जवळगा तालुका उमरगा, गौरी दत्ता रजपूत वय 33 राहणार पुणे, मिनल दत्ता रजपूत वय 4 वर्ष, धीरज दत्ता रजपूत वय 12, सुलोचना गोटू सिंग रजपूत राहणार पुणे अशी अपघातातील जखमींची नावे आहेत। पुणे सोलापूर महामार्गावरील भीमानगर येथील ज्ञानी ढाब्यासमोर सोलापूरहून पुण्याकडे जाणारा ट्रक क्रमांक MH25U4045 व पुण्याकडून सोलापूरकडे जाणारा टँकर क्रमांक MH14CP4020 या दोन वाहनांची समोरासमोर धडक झाली। अपघात होताच ट्रक महामार्गावर आडवा झाला। अपघाताची माहिती मिळताच टेंबोडीचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुशील भोसले, पोलीस उपनिरीक्षक पोपट काशीत, हवालदार अभिमान गुटाळ, बाळासाहेब चौधरी, केशव झोळ, शेख तातडीने घटनास्थळी आले। अपघातातील मयतांना व जखमींना अपघातग्रस्त वाहनातून बाजूला करून टेंभोर्णी व इंदापूर येथे जखमींना उपचारासाठी हलविले। इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी तसेच अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक हिम्मतराव जाधव यांनीही घटनास्थळी भेट दिली। प्रतिनिधी विजय ढमढेरे, कोंढापुरी। तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी। पुन्हा भेटूया याच ठिकाणी। धन्यवाद।